नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोड्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य तर हे सोडे घेतलेले आहेत बघा. ह्याला मी पहिलं गरम पाण्यानं ना 15 मिनटं मी भिजत घातले होते, 15 ते 20 मिनटं. त्याच्यानंतर मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सोड्यामध्ये रेती असते, काय घाण असते किंवा ह्याला कधी कधी अशा शिरा पण राहिलेल्या असते. ते कोणते एका ह्याला अजून आहे तर अशा ह्या सगळ्या शिरांना अशा काढून घ्यायच्या बघा. सुकले कधी कधी त्यांच्याकडून पण राहतं ना सुकल्यानंतर, तर असं बघा हे काढून घ्यायचं. तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, खरबीर चांगली निघते आणि पाण्यातच ठेवलेलं आहे. हे 200 ग्रॅम सोडे आहेत. मोठा एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एकदम बारीक कापून घ्यायचा. एक टमाटे बारीक कापून घेतलेले आहे. ही तिखटवाली मिरची पावडर आहे, फक्त मिरची पावडर आहे. तिखट आणि कलरवाले दोन्ही मिक्स आहेत पावडर. हा गरम मसाला पावडर आहे आणि हे हळद आहे. लसूण आणि आलं मी टेचून घेतलेलं आहे 1 चमचा. मीठ आहे, कोथिंबीर आणि तेल. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि तेल जरा चांगलं गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा जरा काय असतं माहिती आहे का, मच्छीला वगैरे कांदा जरा जास्तच घालायचा असतं. कुठली सुकी मच्छी म्हणा, पातळ कालवण म्हणा मच्छीचं. मी मच्छीच्या भरपूर रेसिपी टाकलेल्या आहेत, मग सुकटचा ठेसा वगैरे पण टाकलेला आहे. आता हा कांदा चांगला कलर चेंज होस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा असा भाजून घ्यायचा चांगला. आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडीशी हळद घेतलेली आहे, कारण घरी बनवलेली आपली हळद आहे, त्यामुळे थोडीशी तिला कलर लगेच येतो. त्याच्यामध्ये बघा हा कांदा, ही लसूण आणि आलं 1 चमचा मी बारीक एकदम कुटून घेतलेलं आहे. मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये बघा एक टमाटर, ते पण बारीक करून घ्यायचं एकदम. मिनिटभर बघा चांगलं परतलेलं आहे. आता गॅस जरा बारीक करते आणि ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. तर ही मिरची पावडर आहे, नुसत्यात गरम मसाला वगैरे काय नाही, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. जरी तुम्ही काळा मसाला, कोल्हापुरी मसाला कोणता पण टाकला मसाला तरी चालेल. आणि हा पण गरम मसाला पावडर आहे, त्याची पण मी व्हिडिओ टाकलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असलं तर मग गरम मसाला, मटन मसाला वगैरे टाकू शकता. त्यांच्या सगळ्याच्या व्हिडिओ बघा मी टाकलेले आहेत. तर हे चांगलं आपण परतून घेऊया. ह्याच्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ आणि एकदम बघा मी स्लो गॅस केलेला आहे. आता एकदम स्लो गॅस करायचा आणि चांगलं परतून द्यायचं, तेल चांगलं सुटस्तवर. आता ह्यात आपण सोडे टाकून घेऊया. बघा हे सोडे ते मोठे मोठे असे चांगले आहेत बघा, फ्रेश. मी हमेशा काय करते, सुकी मच्छी ना उन्हाळ्यातच घेऊन ठेवते. तर मी भरपूर घेतली होती. मी म्हटलं तर तुम्हाला रेसिपी दाखवीन असे की हे बाबा हे सुकट, बोंबील ही सगळं मी शिवडीवरनं आणते. पण काय झालं, ते लॉकडाऊन पण झालं आणि तुम्हाला परत कुठं भेटणार म्हणून मी ती रेसिपीच टाकलेली नाही आहे. नाही तर बोंबील, सुकट तुम्हाला मी सगळे दाखवणार होते. सुक्या मच्छ्या कुठून भेटतात, कसे घ्यायला पाहिजेत. तर आता हे चांगलं आपण बघा धुवून घेतलेलं आहे स्वच्छ आणि कमते का अर्धा तासाच्या बी पुढं हे भिजत घातलेलं आहे. गरम पाण्यामध्ये 20 मिनटं भिजत घातलेलं आणि त्याच्यानंतर आपण आता बनवस्तवर 10 मिनटं तरी गेल्यात बघा. तर आता आपण हे टाकून घेऊया. आता बघा ह्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि आपण आता ह्याच्यामध्ये सोडे टाकून घेऊया. तर सोडे बघा असे मोठे आणि एकदम चांगले असतात, फ्रेश. सोडे पण घेताना फसवतात, कारण मी शिवडीला राहायला होते त्यामुळे ना ओळखीचे लोक असतात तर मी कुणाला पण घेऊन जाऊन घेते हे. कारण हे पावसाळ्याच्या दिवसात काय होतं, खायला बरं पडतं किंवा उन्हाळ्यात थोडंसं असं वांग्यामध्ये 4 सोडे टाकले तरी कालवण छान लागतं. वांग बटाट्यामध्ये थोडं थोडं टाकून असं चांगलं लागतं कालवण, म्हणून हे मी घेऊन येते. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. बघा चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, कारण चांगली लागते चवीला अशी कालवणाबरोबर शिजते ना. तर थोडी थोडी ह्याच्याबरोबर बघा देठं पण टाकायची, कोथिंबीरीची कवळी कवळी बारीक कापून, चांगली चव उतरते त्याच्यामध्ये. तर आता आपण पाणी टाकून घेऊया. आता तुम्हाला किती पाणी रस्सा पाहिजे त्याच्याप्रमाणे टाकायचं. तर बघा मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि आपण ह्याला बारीकच गॅस आहे, आपण काही फास्ट गॅस अजून केलेला नाही आहे. तर आता आपण हे बारीक गॅसवर चांगलं शिजवून देऊया. स्लो गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. तर आता सोड्याचं कालवण आपलं झालेलं आहे बघा. आटलेलं बी भरपूर आहे. 1 ग्लास पाणी ओतलं होतं आणि छान असे सोड्याचं कालवण झालेलं आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. आणि तुम्ही जर काय ह्यातली वेगळी पद्धत जर करत असाल तर तुम्ही मला मेसेज करून सांगा की बाबा
असं पण बनवू शकता. हे कसं आम्ही गावच्या पद्धतीनं मी बनवलेलं आहे. त्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या, कारण शिजताना बी टाकायची म्हणजे चव चांगली लागते. जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.